नमस्कार, मी रुपाली आपल्या सर्वांचे किचन कॉर्नरमध्ये स्वागत करते। आज आपण करणार आहोत आयुर्वेदिक काढा मसाला। हा आयुर्वेदिक मसाला सर्दी आणि खोकल्यावर खूप उपायकारक आहे। चला तर मग यासाठी लागणारे साहित्य पाहूया। 2 टेबलस्पून ओवा, 2 टेबलस्पून बडीशेप, 2 टेबलस्पून दालचिनी किंवा येथे तुम्ही दालचिनी घेतली तरीही चालेल। माझ्याकडे दालचिनी पावडर होती म्हणून मी दालचिनी पावडर घेतलेली आहे। साधारण 10 ते 12 तमालपत्राची पाने, 2 टेबलस्पून काळी मिरी, 1 टेबलस्पून लवंग, विलायची 1 टेबलस्पून, हळद 1 टेबलस्पून आणि अंदाजे थोडी सुंठ। हे सर्व गरम मसाले तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळून जातील। आता आपण हे सर्व मसाले एक एक करून कढईमध्ये छान भाजून घेऊ। कढई गरम झालेली आहे। आता आपण सर्व मसाले एक एक करून भाजून घेऊ। मसाले भाजत आले की त्यांचा मस्त असा सुगंध सुटतो। हे सर्व मसाले भाजले की एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवायचे आहे। विलायची भाजताना आपण त्यावरील साले काढणार आहोत, म्हणजे विलायचीच्या आतील दाणे सुद्धा छान खरपूस भाजून निघतील। येथे आपण तमालपत्राची पाने सुद्धा थोडी गरम करून घेणार आहोत, म्हणजे ते मिक्सरमध्ये छान वाटतील। सुंठ भाजण्याच्या आधी आपण बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे मिक्सरमध्ये छान बारीक वाटून निघेल। येथे आपले सर्व मसाले भाजून तयार आहेत। आता आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ। हे सर्व मसाले थोडे थोडे करून मिक्सरमधून वाटून घेऊ। तमालपत्राची पाने वाटताना अशा प्रकारे हाताने चुरा करून घ्यायचा आहे। येथे आपला सर्व मसाला छान बारीक वाटून झालेला आहे। आता आपण यामध्ये 2 टेबलस्पून दालचिनी पावडर आणि 1 टेबलस्पून हळद मिक्स करून घेऊ आणि पुन्हा एकदा मिक्सरमधून वाटून घेऊ, म्हणजे सर्व मसाले मिक्स होतील। येथे आपला काढा मसाला तयार आहे। हा मसाला साधारण 2 ते 3 महिने टिकतो। तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी कशी झाली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा। काढा करताना 1 कपाला पाव चमचा मसाला तुम्ही टाकू शकता। काढा करण्याची डिटेल रेसिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत स्टे होम, स्टे सेफ, बाय बाय।